काय अगं कंटिन्यू ट्रकच आहेत तसे पुढे. ह्याने दिलं तरी काय, पुढे पण ट्रकच आहे. तेव्हा मी कुठे त्याला त्रास दिला? मी तर उलट माझे आउट रोडने काढली गाडी, त्याला हॉर्न पण नाही दिला मी. एक खड्डा आहे, सॉरी. आता त्याला मी काहीच करू शकत नाही. हा बघ आता लूप.